काल तुम्ही यावर्षीच रिनोव्हेशन केलेलं सप्तकोटेश्वर मंदिर परत गळू लागलं. नाही तसं ते जसं पेपरमध्ये आलेलं आहे तसं नाही आहे. या भिंती आहेत, कुठंतरी काहीतरी झालेलं आहे आणि हे कुणी कंप्लेन करून नाही. आता कुणी प्रेस नोट्स वगैरे त्याच्यानंतर देत आहेत. मला ज्यावेळी कल्पना आली की या ज्या भिंती आहेत त्याला ओलसरपणा आलेला आहे, म्हणून मी त्याची प्रिकॉशन म्हणून गेलेलो आहे. मी स्वतःहून गेलेलो आहे, कुणाची कंप्लेन नसताना गेलेलो आहे आणि PWD आणि कॉन्ट्रॅक्टर आणि कन्सल्टंट या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन मी तिथं गेलेलो आहे. आणि यावर्षी पाऊस जास्ती झालेला आहे. मी माझी आय हॅव डायरेक्टेड ऑल माय ऑफिसर्स टू टेक कॉग्निझन्स ऑफ दॅट अँड आस्क द कन्सल्टंट, आस्क द कॉन्ट्रॅक्टर वाय शुड इट हॅपन. आम्ही जितके प्रमाणात पैसे दिल्ले असतात, स्पेशल प्रीमियम इज पेड टू देम अँड इट इज नॉट सी आर्किओलॉजी डिपार्टमेंट. आम्ही जरी हे काढले जर आहेत आम्ही PWD कडेन दितात, आमचे पैसे काडटा PWD. वी आर नॉट अ टेक्निकल एक्सपर्ट्स टू गेट इट डन. सो वी हॅव awarded this, the PWD has awarded this work on the advice of consultant to some party. त्याच्यानंतर हे काम झाले आसा. So I have given the directions to PWD. Yesterday I called the PWD, yesterday I called the consultant, yesterday I called the contractor also and all those related departments, and I have issued a direction to find out where the problem lies. It is not a गळती म्हणल्यार अशें हें जायना तातूंत भितर डॅम्पनेस आसा, बट इट शुड नॉट हॅपन. आय फील सो, कारण ते डॅम्पनेस येवपाकूच जायना न्ही. एक्चुअली एक्स्ट्रा प्रिमियम करतात. अदर दॅन दीस डॅम्पनेस बी खंय केन्ना येता, उदक वयर साचलें जर जाय जाल्यार ते डॅम्पनेस खंय जालें जाल्यार इफ इट इज टू दॅट एक्सटेंट इट इज ओके. आय हॅव जस्ट आस्क दी ऑफिसर्स टू फायंड आउट वॉट एक्झॅक्टली द रिजन इज. एक्शन जातली हेजेर जर एक्शन जातलीच न्ही. हांव एक्शन घेवपा खातीर गेलो, कोणाच्या कंप्लेनी वेल्यान गेलो ना. हांव जेन्ना म्हाका म्हणजे गांवकऱ्यांनी फोन करून सांगलें की थंय कांय प्रमाणात ओलसरपण आयिल्लो आसा म्हणून गेल्लो आसा, कळ्ळें न्ही. अँड आय एम ऑफ द ओपिनियन दॅट सच थिंग्स शूड नॉट हॅपन.